नमस्कार मित्रांनो, तो स्वागत करतो परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये। माझं नाव आहे अविनाश आणि आता आहे मी भिरवंडे गावामध्ये। इथून चाललो आहे मी आत्याकडे। आत्याचा मुलगा मला घ्यायला आलेला आहे। हा बघा अन्यादादा। तर अन्यादादाने बाईक आणलेली आहे आणि आपला बाईकचा प्रवास होणार आहे। तर पाहूया आपण हा प्रवास कोकणातला। तर आपण भिरवंड्यातनं निघणार आहोत। माझ्या ताईच्या घरापासून, म्हणजे तिथनं मी थोडाफार अंतरावर आलो आहे। फर्स्ट डे घेण्यासाठी मी इथे थांबलेलो। तर मी आता त्याला विचारतो कुठल्या मार्गे आपण जाणार आहे। त्याने आता आपण कुठल्या मार्गाने जाणार आहोत? आता भिरवंड्यातून कनेडीला। हां, कनेडी मार्गे दिगावळ्यातून फाटा आहे। हां, तिथून कुपवड्याला यायचं। हां, कुपवड्यावरून अच्छा। तर किती किलोमीटर असेल आपला पूर्ण रस्ता? हा पूर्ण रस्ता 25 किलोमीटर। 25 किलोमीटर, ओके। तर त्या बाईक घेऊन आला आहे, तुम्ही पाहू शकता। आणि आपण इकडनं जाणार आहोत, तर इथला रोड पण पाहू शकता। तर चला तर मग पुढे भेटू। तर मित्रांनो, फायनली आपल्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे आणि आता आपण कनेडी सोडून थोड्या अंतरावर पुढे आलो आहोत। तर इथले नजारे तुम्ही कोकणातले पाहू शकता। खूपच छान असे थंड वारे लागत आहेत प्रवास करताना बाईकने। तर तुम्हाला पण जमलं तर मित्रांनो कधीतरी प्रवास करा, कोकणात तुम्हाला खूप मजा वाटेल। आणि इथे पाहू शकता नदी आहे, पण या नदीला पाणी नाही आहे, कारण की कोकणात पावसाचा सीझन हा 4 ते 5 महिन्याचा असतो आणि आता मार्च महिना चालू आहे, त्यामुळे इथले पाणी आटलेलं आहे। तर मित्रांनो, आता आपण पुढे आलेलो आहोत आणि हा टर्न बघतायत। तर हा टर्न आहे दिगवळे गावात जाताना लागतो। या टर्नच्या थोडा पुढे गेल्यानंतर एक नदी लागते, जी मोठी नदी आहे खूपच, आणि त्या नदीला खूप पाणी असतं। तर आता ह्या नदीला पाणी आहे, कारण ह्या नदीचं जे पाणी आहे ते धरणातनं येतं। एक पुढे धरण लागतं, ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे। थोडंसं तुम्हाला बघायला भेटेल ते धरण। त्या धरणातनं पाणी सोडलेलं आहे, ते आहे हे पाणी, त्यामुळे इथे थोडं पाण्याचं प्रमाण आहे ह्या नदीला। आणि हा ब्रिज खूपच मोठा आहे। तर मित्रांनो, इथला ब्रिज जरी खूप लांब असला तरी इथला रोड हा खूपच अरुंद आहे, म्हणजेच की छोटा आहे। एका टायमिंगला ह्या रोडने एकच 4 व्हीलर पास होऊ शकते, 2 4 व्हीलर पासआउट नाही होऊ शकत। तर आपल्याकडे तर बाईक आहे, तर आपली बाईक तर ऑलरेडी। तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही इथे आता आपण ज्या गावातनं जातोय ते दिगवळ्याला जाताना तुम्हाला छोटंसं गाव लागतं आणि त्यांच्या भात शेतीच्या जमिनी पण तुम्हाला दिसत आहेत। भले आता ओसाड आहेत त्या, कारण आता इथे पाणी नसल्यामुळे काही शेती केली जात नाही। कोकणात प्रामुख्याने भात शेती केली जाते आणि आता दिवाळी तर होऊन गेली आहे, तर भात कापणी पण होऊन गेली आहे। आणि ही छोटी अरुंद अशी वाट गावातून, आणि गावातले छोटे मोठे रस्ते आणि इथले घरं, तर पाहू शकता किती छान वाटतं। तर मित्रांनो, आता जो रोड तुम्ही पाहत आहात या रोडला घोडगे रोड असे म्हटले जाते, जसं की मला दादाने सांगितलं आहे। आणि हा रोड पुढे पंदूर तिट्ट्याला अटॅच होतो। तर तुम्ही पहा हा रोड आणि हा निसर्ग। तर एन्जॉय करा मित्रांनो व्हिडिओ। होप सो मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ खूप एन्जॉय करत असाल, कारण कोकणातला प्रवास हा सर्वांनाच खूप आवडतो आणि खूप लोक एन्जॉय करतात सर्वजण।
तर मित्रांनो, आता पाहत आहात तुम्ही, आपण कळसुली या गावामध्ये पोचलेलो आहोत आणि मी तुम्हाला जसं मगाशी सांगितल्याप्रमाणे कळसुली धरण हे आपल्याला इथे आता पाहायला भेटणार आहे. म्हणजे पूर्णपणे ते धरण लांबनं दिसतं, आपल्याला जवळनं दिसत नाही. असं त्याचा बंधारा दिसतो आणि त्याच्यात आतमधलं जे पाणी आहे धरणातलं ते आपल्याला इथनं दिसतं. तर आता पुढे आपण बघूच धरण. मित्रांनो, जर तुम्ही कळसुली धरण हे पाहिलं असाल किंवा ह्या गावातले असाल, कळसुली गावातले, तर प्लीज मला खालती कमेंट करून नक्की सांगा. जसं की मित्रांनो, आता तुम्ही पाहत आहात आणि दादा आपल्याला बोटाने दाखवतोय, त्या जागेवर पाणी भरलं जातं पावसात. तिथे पाणी तुंबतं जर जास्त पाऊस लागला तर कोकणात, म्हणजेच की ह्या गावामध्ये. तर मित्रांनो, आता आपण पुढे जे आता बघणार आहोत ते आपल्याला इथे धरण दिसणारच आहेत. त्याचसोबत जर इथे तुम्ही पाहाल तर इथे पहिली घरं होती ज्या धरणाच्या जागेवर, त्यांचं पुनर्वसन करण्यात आलेलं आहे आणि त्यांना दुसऱ्या गावात शिफ्ट करण्यात आलं आहे. तर पहा मग आता तुम्ही, इथलं सौंदर्य खूप छान आहे आणि खूपच थंड असं वातावरण आहे इथे. आणि आता तुम्हाला धरण मी दाखवतोच. तर धरण खूपच छान आहे. हे बघा, पाहू शकता तुम्ही, धरणातलं पाणी आपल्याला तिथून दिसतंय आणि या धरणात खूप मोठे मासे आहेत असं मला कळालं आहे. तर मासे पकडायला पण खूप पर्यटन येतात इथे आणि जर तुम्ही पण कधी आलात तर तुम्ही इथे मासे पकडू शकता आणि तुम्ही पाहू शकता धरण खूपच छान असं निसर्गरम्य. तर मित्र हो, आता जो तुम्ही रस्ता पाहत आहात तो पूर्ण फॉरेस्ट एरिया आहे. म्हणजे ह्या रस्त्याच्या बाजूला पूर्ण घनदाट असं जंगल आहे आणि या जंगलात वन्य प्राणी देखील आहेत. आणि मला मगाशीच रानकोंबडी आणि तसेच मोर पण दिसला, पण आपलं बॅड लक की तेव्हा माझा कॅमेरा बंद होता, त्यामुळे ते चित्रित करता नाही आलं मला आणि तुम्हाला दाखवता नाही आलं. तर आता इथे अनादादाने गाडी थांबवली आणि तो आपल्याला एक बोर्ड दाखवतो आहे ज्यावर रान म्हैस म्हणजेच की गौरेडा ज्याला म्हणतात त्याचं चित्र लिहिलं आहे आणि लिहिलं आहे की वन्य प्राण्यांपासून सावधान वाहने, सावकाश हाका. कारण मित्रांनो, हा फॉरेस्ट एरिया असल्यामुळे इथे रस्त्यावर देखील वन्य प्राण्यांचे म्हणजे दिसतात तिथे. त्यामुळे जर तुम्ही गाडी फास्ट चालवत असाल तर ते गाडीच्या समोर येऊन वन्य प्राण्यांना इजा होऊ शकते, तसेच तुम्हाला पण इजा होऊ शकते. तर ही सावधगिरी बाळगा आणि ह्या रस्त्याने जाताना तुम्ही कधी पण सावकाश वाहने चालवा. पाहाल तर मित्रांनो, हा रस्ता खूपच खराब होता आणि ह्या रस्त्याने जाताना खूपच कंटाळा आला आम्हाला. कारण ह्या रस्त्याची पूर्णच चाळण झालेली आहे आणि खूपच असे म्हणजे खड्डे आहेत आणि रस्त्याचं पूर्ण काम आलेलं आहे. पण तरीही देखील या रस्त्याचं काम अजून केलेलं नाही, काय माहीत नाही मला. पण ह्या रस्त्याने आम्ही जाताना खूपच गाडी सावकाश चालवत होतो आणि स्लिप गाडी होत होती, त्यामुळे खूप हळूहळू गेलो. तर मित्रांनो, व्हिडिओ पाहायला मजा येते ना? कोकणातला प्रवास कसा वाटतोय? जर आवडत असेल व्हिडिओ तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि व्हिडिओ एंडपर्यंत पहा. फायनली आपण वर्धे रोडला पोहोचलेलो आहोत आणि आता थोड्याच वेळात जिथे आपल्याला जायचं आहे वर्धे गावात, त्या गावी आपण पोहोचणार आहोत. पण तत्पूर्वी त्याच्या अगोदर आपल्याला कडावल लागेल, कडावल मार्केट. तर तिथे आपण जाऊच. तर पहा व्हिडिओ. आत्ता आपण मित्रांनो कडावल बाजारपेठेत पोहोचलेलो आहोत. तसेच तुम्हाला कडावल बाजारपेठ ही पाहायला भेटेलच. तसेच इथे मंगेश काका देखील आलेला आहे. शिवडावरनं तो सकाळीच निघालेला. तो पण आता आपल्यासोबत आत्तेकडे येणार आहे. ॲक्च्युली तो म्हणाल तर मला घेण्यासाठी म्हणजे इकडनं घाटावरती नेण्यासाठी आला आहे तो, आणि त्यासोबत राजू देखील आहे. तर ते आपल्याला आता भेटतीलच. पाहूया आपण ते कुठे थांबले आहेत.
आणि तुम्ही कडावल बाजारपेठ पाहू शकता, खूप मोठी आहे आणि इथे सर्व काही मिळतं. तर मित्रांनो, काका आलेला आहे घाटावरनं वरनं आणि राजू पण आलेला आहे. तर ते आत्तेकडे आलेले आहेत दोघं मला घ्यायला वरती नेण्यासाठी. तर ते लोक पाजेने आलेले चालत. तर आपण घाटावरनं आड्यात ना पायवाटेने आड्यात ना. तर मित्रांनो, आपण जाताना पण तिथनंच जाणार आहे. तर त्याचा पण व्हिडिओ मी बनवणार आहे, तो पण तुम्ही बघालच लवकरच आपल्या चॅनलवर. आता आम्ही कडावलमध्ये थांबलो आहे. हे मला कडावलमध्ये भेटलेत राजू. तर मित्रांनो, आता आपण पोचलेलो आहोत आत्तेच्या इथे भिरवंड्याला, बरोबर ना? वर्ध्याला आपण पोचलेलो आहे मित्रांनो. तर राजू आला आहे पाजेने चालत वरती घाटावरनं, कोल्हापुरातनं, म्हणजेच की आड्यातनं आलेला तो. आणि तो पण आता सोडून गेला इथे. तो आता गाडी घेऊन गेला आहे रस्त्याने वरती. हे बघा, ह्यावर रस्त्याने वर गेला आहे. तर आता आपण इथनं चालत जाणार आहोत घाटेकडे. चला तर मग बघूया. आता आपण जाऊया आता इकडनं वर. इकडनं रस्ता आहे हा बघा, ह्या रोडने आम्ही आलो आणि इकडनं कच्चा रोड आहे जिथे गाडीवरती पार्किंग करतात. सरडा बघू शकता तुम्ही. चला आता मग जाऊया आत्तेच्या घरी. हे बघा, इथे यांची जत्रा आहे. बच्चा कंपनी खेळणी खेळत आहेत. आत्ते कुठे आहे? आत्ते कशी आहे? आत्ते आत्ते भेटलेली आहे. आत्तेच्या घरी आलो आपण. काय बनवते? काय बनवते तू? काय बनवते? आमटी हा आणि पाल्याची भाजी, बटाट्याची भाजी. अच्छा, तर आत्ते इथे जेवण करते मित्रांनो, पाहू शकता.